या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। नारायण राणेंचं शक्ती प्रदर्शन, रत्नागिरीत भव्य रॅली। 400 पार करताना रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार असावा, नारायण राणेंचं आवाहन। कमी बोलू जास्त काम करू, उदय सामंतांचा शब्द। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 400 पारचा संकल्प केलाय। भारत विकसित देश बनवण्यासाठी, आत्मनिर्भर भारतसाठी नरेंद्र मोदी हॅट्रिक करणार आहेत। 400 पार करताना रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार त्यात असावा, यासाठी आवाहन उमेदवार नारायण राणेंनी केलंय। तर 2.5 लाखांपेक्षा अधिकच्या मताधिक्यानं निवडून येणार असल्याचा विश्वास नारायण राणेंनी व्यक्त केलाय। मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही। पाहतोय मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला। हे तुमचा प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले। आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही की नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही। प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे, माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल। बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या। इथलं 400 पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा या जिंकणार। कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा, यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा। माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार, या 400 मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा, यासाठी मला असू देत, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5च्या 5 झाले तरी मला हरकत नाही, पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो। सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब, या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे। त्या ठिकाणी आले आणि आलेत नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। कमी बोलू पण जास्त काम करू, 400 पार करत असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गातील खासदार म्हणून मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले असेल। शिवसेना म्हणून महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना विजयी करू, असा शब्द उदय सामंत यांनी दिलाय। चव्हाण साहेबांनी आता सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे। चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो
कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे, या 400 पारमध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरणमय्या सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत. आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारायण राणे यांना अखेर उमेदवारी भरतायत, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल? आज निश्चित आपण या ठिकाणी जर बघितलं, ही गर्दी बघितली तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की राणे साहेबांचा विजय हा लाखांच्या मताने होणार आहे. आणि हा विजय अत्यंत मोठा असेल. ही गर्दी जी आलेली आहे, इथली रत्नागिरीची जनता आणि त्यांचं प्रेम हे राणे साहेबांद्वारे जाहीर झाली आणि आम्हाला देव पावला अशा पद्धतीचा विरोधी उमेदवार विनायक राऊत म्हणतात, काय सांगाल? खरं तर हा जनसमुदाय बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की हजारोंचा जनसमुदाय आज राणे साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहे. आणि एक वातावरण संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं झालेलं आहे. आणि महायुतीच्या वतीने हा भव्य दिव्य असा रॅली चालू आहे आणि खरोखरच उत्स्फूर्त असा प्रतिसाद सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून मिळत आहे. हजारो कार्यकर्ते फॉर्म भरण्यासाठी उपस्थित झाले. यावरच लक्षात येते की आगामी विजय हा कमीत कमी 2.5 लाखाच्या मताधिक्याच्या वर असेल असं आता चित्र क्लिअर झालेलं आहे. नक्कीच आपण पाहतो अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरी सर्व दोन्ही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल यांना विनंती मी करतोय की संपूर्ण जो क्राऊड आहे जो या नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहतोय चिपळूणच्या आमदार सामंत या ठिकाणी दिसतात, महिला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही कुठनं आलेला आहे आणि काय विश्वास व्यक्त कराल, मोठ्या संख्येनं तुम्ही इथे उतरलेला आहात? मी रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस आहे आणि दादांच्या प्रेमापायी या सगळ्या महिलांचा आज तुम्ही उत्साह बघताय आणि मोदी साहेबांच्या महिलांच्या योजना बघताय. हे सगळं आज तुम्ही बघताय हा दादासाहेबांचा. आणि कमळावर आज आपल्याला पहिल्यांदाच कमळ मिळतंय आणि महायुतीचा विजय असो. नक्कीच आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते अगदी सिंधुदुर्ग तळ कोकणापासून अगदी चिपळूणपर्यंतचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. तुम्ही नेमकं कुठनं आलेला आहात आणि काय विश्वास व्यक्त करू इच्छिता? आज उमेदवारी अर्ज केंद्रीय मंत्री नारायण राणे दाखल करतायत. या ठिकाणी राणे साहेबांचा फॉर्म भरल्यानंतर राणे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. कारण या ठिकाणी विनायक राऊतांनी जो काही 10 वर्षात केलेला प्रपोखंडाने अपोजिट फक्त भाषणं केलेली आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध या रॅलीमधूनच निश्चित होतो की त्यांचा पराजय हा 100% आहे विनायक राऊतांचा. आणि राणे साहेब 1 नंबरच्या मतं घेऊन निवडून येतील. चिपळूणच्याही भाजपचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचं शक्तीप्रदर्शन असेल, प्रचार असेल आणि काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल? नक्कीच महायुतीचा खासदार इथे आज तुम्ही बघितलं तर इतिहास आहे. आजपर्यंत जो खासदार निवडून येतो तो महायुतीचाच येतो आणि तसाच यावेळी सुद्धा महायुतीचाच खासदार निवडून आणि लाखोच्या फरकाने, लाखोच्या लीडनी आमचा खासदार निवडून येईल. आज आम्ही चिपळूण असेल, केडा असेल, तिथपासून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि आज आपण ही भव्य रॅली पाहत असाल ती ही विजयाची मिरवणूक जशी होईल त्याप्रमाणेची ही रॅली आहे. आणि आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सर्व पदाधिकारी पुढचे अशा या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा तळमळीने माननीय मोदीजींना अपेक्षित असलेला खासदार हा आम्ही निवडून देणार. नक्कीच तुमचे जुने मित्र पक्षातले आताचे विद्यमान जे खासदार आहेत ते म्हणतायत की नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली आणि आपल्याला देव पावला. काय भावना आहे तुमची? कसं आहे, हे आता विरोधक म्हणून त्यांना बोलावंच लागेल.
पण त्यांना आपला पराभव दिसतोय, म्हणूनच काय ते उद्या 7 तारखेपर्यंत जे आपली काय हाऊस आहे ती भागवून घेत आहेत. पण आम्हाला खात्री आहे की नारायण राणे साहेब हेच खासदार निवडून येणार. आता ते म्हणतायत की देव पावला म्हणून, त्यांना 2 वर्ष 2 वेळा देव पावला आणि त्यांना 2 वेळा देवाने दर्शन दिलं. पण यावर्षी देवाला पण माहिती आहे विकास हा फक्त नारायण राणे साहेबांकडेच आहे, म्हणून देव हा साहेबांनाच आमच्या पावणार बस. आणि 400 मध्ये नारायण राणे असणार आमचे आताचे खासदार. आपल्या सोबत राष्ट्रवादीचे आमदार सुद्धा आहेत. महायुती अतिशय एकत्रितपणे नारायण राणेंच्या विजयासाठी खूप चांगल्या पद्धतीने झटणार आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण लावणार आणि नारायण राणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणणार हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. नक्की चिपळूण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. किती मताधिक्य त्या ठिकाणावरनं महायुतीच्या उमेदवार? माझ्यापेक्षा जास्त. नक्कीच काका कुडाळकर साहेब, तुम्ही सोबत आहात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळणार आहात. काय सांगू इच्छिता विरोधकांकडनं जी गेल्या 15-20 दिवस टीका होते त्याकडे तुम्ही कसं पाहता? विरोधकांची टीका ही त्यांचं अवसान गळत चाललेल्याचं लक्षण आहे. कारण जो विजयी उमेदवार असतो तो सकारात्मक बोलतो, विरोधी पक्षाचा उमेदवार हा नकारात्मक बोलत आहे. त्यांनी कोणतंही काम केलं नाही आहे. विशेष करून सिंधुदुर्ग हा राणे साहेबांचा सिंधुदुर्ग म्हणून ओळखला जातो. राणे साहेबांनी 35 वर्षात केलेलं काम जनतेसमोर आहे आणि त्यामुळे राणे साहेबांना यावेळी सिंधुदुर्गातील जनता बहुमतं नाही विक्रमी मताधिक्य देणार आहे. आजपर्यंत कोणत्याही त्या 3ही मतदारसंघातले आकडे हे विक्रमी आकडे निघतील आणि फार मोठ्या म्हणजे जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य हा सिंधुदुर्ग जिल्हा राणे साहेबांच्या पारड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी राणे साहेबांच्या जोडीला आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आहे आणि एकंदरच जी काय आजची परिस्थिती आहे ही मोदी सरकारांना पूरक आहे. मोदी सरकारांच्या परिवारात सर्वजण यायला इच्छुक आहे आणि त्यामुळे राणे साहेबांचं कर्तृत्व, मोदी साहेबांची जादू आणि पालकमंत्र्यांचं काम या 3 त्रिसूत्रीवर आम्ही 1 लाखपेक्षा जास्त मताधिक्य घेणार आहोत. नक्कीच राष्ट्रवादीचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष अभिजित नाईक आपल्यासोबत आहेत. नाईक साहेब, काय सांगाल उमेदवाराचा अर्ज नारायण राणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये आलेला पद्धतीने रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनता राणे साहेबांना गेल्या 30 वर्षात ज्ञात आहे. तर ही राणे साहेबांची उमेदवारी ही जिंकण्याची हमी आहे. त्यामुळे जास्त काय बोलू इच्छित नाही. राणे साहेब 2-2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील एवढंच मी सांगतो. आज महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात. खरं तर आज भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याचं वर्षानुवर्ष पाहिलेलं एक स्वप्न सत्यात उतरलंय. कमळ या चिन्हावरती आम्हाला आमचा हक्काचा खासदार मिळणार आहे आणि याहूनपेक्षा मोठं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी आणि महायुतीची जी सर्व ताकद आहे त्या ताकदीमुळे आज हा सगळा पूर्ण जनसागर जर आपण बघितला तर माननीय राणे साहेबांचा 2 लाखापेक्षा मोठ्या लीडने इथे विजय निश्चित मानला जाईल. थेट बांद्यामधनं अनेक जण आले आहेत. काय सांगाल कशा पद्धतीनं विश्वास व्यक्त कराल विजयाचा? विजय हा 100% आहे. संदीपने आता सांगितल्याप्रमाणे कमळ निशाणी जी आहे ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी आहे आणि ती या कोकणच्या जनतेसाठी पण फार मोठी आहे. विजय निश्चित आहे आणि विजय हा साधारणपणे 2.5 ते 3 लाखाच्या फरकाने आपला विजय होणार आहे. काय सांगाल अनेक कार्यकर्ते कणकवलीतनं पण आलेत महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी? आपण पाहिलं असेल की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, मतदारांमध्ये उत्साह आजचा पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे आम्ही वारंवार सांगतो की 2.5 लाखाचं लीड सन्माननीय राणे साहेबांना मिळेल त्याची प्रचिती आज आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करताना एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रेमापोटी राणे साहेबांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. त्याच्यामुळे राणे साहेबांचं लीड 100% 2.5 लाखापेक्षाही जास्त असेल या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो. प्रत्येक जणच विश्वास व्यक्त करतोय की महायुतीचा खासदार हा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. कोकणचे भाग्य विधाता राणे साहेब आपली शान, स्वाभिमानी रणधुरंदर या कोकणची ही जान.
कोकणचे भाग्य विधाता राणे साहेब आपली शान, कोकणच्या भूमी अवतरले तव स्वप्नातलं विमान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची शान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची जान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची शान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची जान. कोकणचे भाग्य विधाता राणे साहेब आपली शान, कोकणच्या भूमी अवतरले तव स्वप्नातलं विमान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची शान. राणे साहेब आमचे, राणे साहेब आमचे, राणे साहेब आमची जान. तर आपण सगळे महायुतीचे नेते या ठिकाणी या प्रचारासाठी किंवा उमेदवारी अर्ज आपल्यासोबत रवींद्र चव्हाण साहेब पण आहेत. आपण येणार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिकीट मिळेपर्यंत कॉम्पिटिशन ठीक आहे, परंतु आमच्या सगळ्यांचं ध्येय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. त्यांच्या 400 खासदारांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा देखील फार मोठ्या मताधिक्यानं विजयी होईल ही आमची सगळ्यांची खात्री आहे. आणि म्हणून महायुतीचाच उमेदवार हा नारायण राणेंच्या रूपानं लोकसभेमध्ये असेल. नक्कीच जे उबाटा गटाचे विरोधक आहेत ते कुठेतरी म्हणतात नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली, आम्हाला देव पावला, सामंत असतील हे राणेंबरोबर येणार नाही असं म्हटलं. आज प्रत्यक्षात चित्र वेगळं दिसतं. 4 तारखेपर्यंत त्याने हे समाधान करून घ्यावं. 4 तारखेला मतमोजणी जेव्हा होईल तेव्हा देव राणेंनाच पावलेला असणार आणि महायुतीला पावलेला असणार. नक्कीच सिंधुदुर्ग राणेंचा बालेकिल्ला मानला जातो, तसं रत्नागिरी तुमचा बालेकिल्ला आणि सोबत रवींद्रजी चव्हाण आहेत, आपले निकम साहेब आहेत. काय विश्वास व्यक्त कराल 4 जूनला निकाल काय? या संपूर्ण रॅलीमध्ये शेखर निकम आहेत, मी स्वतः आहे, किरण भैया सामंत आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे सगळे पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळं जे काही मनसुबे कालपर्यंत उभाठा रचत होते त्याला सुरुंग लागलेला आहे आणि 4 तारखेला रिझल्ट नंतर नारायणराव राणेच लोकसभेचे खासदार असतील. उमेदवारी ही दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. मी सर्वांचा अतिशय आभारी आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले, मला पाठिंबा दिला, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मी भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे. मी फॉर्म भरला, एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे. नक्कीच मी मोठ्या मताधिक्याने 2.5-3 लाख मताधिक्याने निवडून येईल असा माझा विश्वास आहे. त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले. यामध्ये रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर आणि किरण सामंत या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं. मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा, फॉर्म भरताना म्हणा, जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिल्याने ते वातावरण बनलं आहे. त्याबद्दल तुमचंही धन्यवाद, मलाही धन्यवाद. धन्यवाद. 10 वर्ष जो त्यांचे स्वप्नभंग विनायक राऊतांनी केले, विनायक राऊतांना मत म्हणजे मोदीजींना मत असं जे समीकरण होतं ते आता विनायक राऊतांना मत म्हणजे काँग्रेस मत,
विनायक राऊतांना मत म्हणजे राहुल गांधीला मत, असं एकंदरीत समीकरण तयार झालेलं आहे। आणि ह्या 7 मेला मोदीजींना मतदान करायचं आहे, आम्हाला राणे साहेबांना मतदान करायचं आहे, म्हणून आम्हाला महायुतीच्या उमेदवाराला ऐतिहासिक विजय मिळवून द्यायचा आहे। या दृष्टिकोनातून ही निवडणूक होणार आहे। नक्कीच राणेसाहेब, आपण बघितलं तर बऱ्याच वर्षांनी अगदी सावंतवाडीपासून चिपळूणपर्यंतचे सगळे आमदार आज महायुतीच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे। येणारा काळ सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी कसा असेल? महायुतीचा बालेकिल्ला म्हणजे हा मतदारसंघ असेल, इकडचा प्रत्येक लोकप्रतिनिधी हा महायुतीचाच असणार, एवढं मी विश्वासाने सांगतो। काय सांगाल, कशा पद्धतीने हा आपण संपूर्ण जो जनसागर लोटलो त्याच्याकडे पाहत आहे? साहेब, आपण बघताय सकाळपासून लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून जमतायत। अजूनही शेकडो गाड्या पोचू शकल्या नाहीत, हजारे गाड्या अजूनही हातकंब्याच्या त्या रस्त्यावर आहेत, लोक पोचू शकले नाहीत, तरी एवढी हजारो लोक इकडे जमली। याच्यावरूनच आम्हाला खात्री आहे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लोकांनी आपलं मन बनवलं आहे, मत बनवलं आहे, राणे साहेबांना निवडून द्यायचं आणि 10 वर्ष जे विनायक राऊतांनी आपल्या मतदारसंघाचं वाटोळं लावलं त्याची दुरुस्ती करण्यासाठी राणे साहेबांसारखाच माणूस इथे लागेल, हे आता सगळ्यांच्या मनाला तर ते पटलेलं आहे। ज्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद मिळतो आणि विकासाचा अतिशय पॉझिटिव्ह आपण मुद्दे घेऊन लोकांसमोर जातात, कसे हे मुद्दे आपल्या समोर? आम्ही नेहमी विकासाचाच दृष्टिकोन ठेवला। विरोधकांना आता विकासाशी घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वप्नातही राणे दिसतात, जेवतानाही राणे दिसतात आणि संध्याकाळी राणे दिसतात। अशा रिकामटेकड्या विरोधकांना काही जास्त त्यांच्यावरती लक्ष देऊन काही कोकणाला मिळणार नाही। आम्हाला कोकणाचं दुरुस्त, जसं मी तुम्हाला सांगितलं, जे काय 10 वर्ष विनायक राऊतांनी काहीच दिलं नाही कोकणाला, वाट लावून ठेवली, पोखरून ठेवलं, ठेकेदारीमध्ये प्रत्येक ठिकाणी फक्त स्वतःला पैसे कुठे मिळणार ह्या दृष्टिकोनातूनच त्यांनी बघितलं मतदारसंघाकडे। फक्त स्वतःच्या मुलाला जो बेरोजगार होता त्याला रोजगार दिला, त्याच्या पलीकडे विनायक राऊतांनी काहीच बघितलं नाही आपल्या कुटुंबाच्या बाहेर। आता सगळं सुधारणार। राणेसाहेबांसारखा उमेदवार इथे उद्या खासदार म्हणून आल्यानंतर किमान 2 ते 2.5 लाखांनी आमची तर अशी तयारी आहे की विनायक राऊताचं डिपॉझिटच जप्त करायचं, ठेवायचंच नाही, म्हणजे त्याला कायमचा मुंबईला पाठवायचं। नक्कीच राणे साहेबांना ज्या पद्धतीने संपूर्ण जनतेने आता प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीने सांगताय, कारण राणे साहेबांच्या विकासाच्या मुद्द्यावर न बोलता विरोधक फक्त वैयक्तिक टीका टिप्पणी करतात। त्यांना तेच माहिती आहे, त्यांना वैयक्तिक टीका केल्याशिवाय त्यांना दुसरं काही येत नाही, कारण का दुसरं काही केलंच नाही। आता हे भाड्याने घेतलेले, जसे आपण म्हणतो ना, उद्धव ठाकरेंचे हे भाड्यावर उचललेली लोक आहेत, यांना भाडं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत राणेंवर बोलायचं भाडं मिळतं आहे ना, हे असे भाडोत्री लोक आहेत। अशा लोकांना दखल दिलेली बरी। त्यांना कोकणाच्या विकासाचा दृष्टिकोन दुसरीकडे वळवायचा आहे। वैयक्तिक टीका करून कोणाला काहीच मिळणार नाही। मी तुमच्यावर बोलू शकतो दिवसभर, तुम्ही माझ्यावर बोलू शकता, पण त्याच्याने या मातीला काय मिळणार नाही। जर बदल घडवायचा असेल तर मातीसाठी घडवावा, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो। नक्कीच कोकण वासी आणि कोकणाची माती यासाठी राणे साहेबांनी गेली 50 वर्ष या ठिकाणी सातत्याने कोकणवासियांसाठी दिलेलं आहे। आज तेच कोकणी जनता जी आहे ती राणे साहेबांवर प्रेम उतू वाहत आहे। पुढचे येणारे जे दिवस ते असतील ते कोकणवासियांसाठी कसे असतील? मी तुम्हाला सांगितलं, हा 5 वर्षाचा जो काही कार्यकाळ असेल राणे साहेबांचा, तो मागचे 10 वर्ष जे कोकणाला काही मिळालं नाही, जो बॅकलॉग जमा झाला, ते क्लिअर करायला ही पहिली 5 वर्ष आम्हाला लागतील। आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी जो 10 वर्ष आपल्याला दिसला नाही, विकास म्हणजे काय आपल्याला कळला नाही, विनायक राऊतांनी कधी दाखवला नाही, कारण का त्यांना मुळातच स्वतःची खासदारकी कळलेली नाही। ते अजूनही स्वतःला त्या वकोल्याचे ते मीटर कापायला जे काय वायर घेऊन जायचे, अजूनपर्यंत ते स्वतःला तेच समजतात। विनायक राऊत म्हणजे कोकणाला लागलेली कीड आहे, ही कीड आता कायमची काढून टाकायची आणि अशी व्यक्ती परत कधीच निवडून येता कामा नये कोकणामध्ये, हे आपण सगळ्यांनी खात्री घ्यायची। नक्कीच कोकण आणि राणे साहेबांचा विकास हेच सूत्र यापुढे कोकणवासियांना पाहायला मिळणार, अशा प्रकारचं मनोदय जो आहे तो निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे। कोकण 27साठी संदीप देसाई, रत्नागिरी। आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण आहेत। चव्हाण साहेब, अबकी बार 400 पारचा नारा भाजप देत आहे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतनं नारायण राणे यांची उमेदवारी दाखवलं, ते काय सांगाल? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक मतदारसंघ हा महायुतीने जिंकला पाहिजे, म्हणून महायुतीचे सर्व नेते असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी एकदम कामाला लागलेले आहेत। 7 तारखेला होणाऱ्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग
मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक बूथवरती 70% मतदान महायुतीला मिळेल अशा पद्धतीची रचना महायुतीचे सगळे उमेदवारांच्या ताकदीसाठी लावत आहेत. नक्कीच अगदी सावंतवाडी पासून चिपळूणपर्यंतचे बहुतांश आमदार हे महायुती सोबत आहेत. काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल? महायुतीचा उमेदवार विक्रमी मताने जिंकून येईल हा विश्वास महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या मताधिक्याने जिंकून येऊ. पक्षाने जो निर्णय घेतला त्याला आपण सपोर्ट केलेला आहे, नारायण राणेंना पाठिंबा दिलेला आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया? पक्षाने निर्णय घेण्यापेक्षा मी सर्व गोष्टीचा विचार करून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याकरता 400+ आणि महाराष्ट्रामध्ये 45+ हे करण्याकरता मी आणि आमच्या कुटुंबाने बोलून चर्चा करून मी माघार घेतली होती. तर आता जास्तीत जास्त मताधिक्यांनी नारायण राणे साहेबांना निवडून आणणं हेच ध्येय आहे आणि महायुती ते करेल. लढायला आवडलं असतं, त्यांनी तेवढं आव्हान दिलं असतं, तेवढं राणेंचं आव्हान वाटत नाही. हा त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन आहे ते, त्या कॅल्क्युलेशनबद्दल मी कसं सांगतो, म्हणून मी त्याच्या विषयावर भाष्य करू शकत नाही. तुम्ही माघार घेतलेली आहे, नाराज आहात का तुम्ही? बिलकुल नाही. नाराज असतो तर आज आलो नसतो. पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे का? नाही. तुमची अपेक्षा आहे का? बिलकुल नाही. लोक माझ्यासोबत आहेत. कार्यकर्त्यांना तुमच्या काय संदेश द्या? कार्यकर्त्यांना या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव राणे साहेबांना निवडून आणायचं, महायुतीचं बळ वाढवायचं, जेणेकरून येणारी विधानसभासुद्धा पुन्हा एकदा महायुतीकडेच राहील अशा पद्धतीने कामकाज करेल. ही सीट जर शिवसेनेला राहिली असती तर बरं असतं असं वाटतं का तुम्हाला? नक्की राहिली असती तर बरं झालं असतं, कारण बाळासाहेबांचा धनुष्यबाण हा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता. तसंच मी मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या महानगरपालिका ह्या कोकणावरती अवलंबून आहेत. त्यामुळे इथला धनुष्यबाण जर दिला असता तर आणखी मताधिक्य मिळालं असतं. मालवण आणि कुडाळमध्ये आपले कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत भूमिका घेतलेली आहे. हे माझ्यासुद्धा कानावर आलं आहे. बऱ्याच लोकांनी राजीनामे दिले हे सुद्धा कळलं आहे. पण मी उद्या तिथे जाऊन त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन कामाला सुरुवात करेन. इकडे आपण म्हणताय की कार्यकर्ते काम करतील म्हणून, परंतु रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या उमेदवारी न मिळाल्यानंतर नाराज जे कार्यकर्ते त्यांनी अक्षरशः राजीनामे द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. हे बघा, नाराजी ही राहणार, कारण कसं आहे, मी सुद्धा इच्छुक होतो. ते साहजिक त्यांचं असलेलं प्रेम त्याच्यामध्ये ते नाराज राहणं हे स्वाभाविक आहे. त्यांना 1-2 दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्र आम्ही बसून त्यांची नाराजी दूर करू, लवकरच ते कार्यरत होतील. धनुष्यबाण पण नाही आहे, रायगडमध्ये पण नाही आहे, तर हे खूप म्हणजे अशी आतापर्यंत कुठली निवडणूक झाली कोकणातून धनुष्यबाण गायब झालं थोडक्यात. त्या बॅलेट पेपरवरच नसणार कुठेच. नाहीतरी कोकणातल्या जनतेवरती, कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबाण कधीच ते विसरणार नाहीत. येणाऱ्या विधानसभेला असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपल्याला पुन्हा एकदा धनुष्यबाण हाच मोठ्या प्रमाणात दिसेल. भाजपने एकनाथ शिंदे यांना एकूण जर बघितलं तर त्यांना फसवलं, अशा पद्धतीने त्यांच्या महत्त्वाच्या जागा काढून घेतल्या, अशा पद्धतीचा आरोप होतोय. तर तथ्य काही नाही. पण हे दिसतंय ना तुमची? नाही, हे राजकीय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे. पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे बळी दिले गेले? नाही, बिलकुल नाही. मी स्वतःहून माघार घेतली आणि हे 10 दिवसापूर्वी सुद्धा मी केलं होतं. म्हणजे अजून 10 दिवस प्रचाराला राणेसाहेबांना मिळाले असते. माझा हेतू स्वच्छ होता त्यावेळी सुद्धा. त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं होतं. इलेक्शन लढवणार नाही, तुम्ही चुकीच्या माहितीने बोलता. ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला आम्ही उमेदवारी राणेसाहेबांची सुद्धा उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही, त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं. आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाची निश्चित झाली नाही, स्पर्धेत राहायला काही हरकत नाही.
उमेदवार आणि कोकणचे दबंग नेते नारायण राणे यांनी लोकसभेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे। सुरुवातीपासून दादांसमवेत एक त्यांचे खंदे कार्यकर्ते म्हणून जे आहेत ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषी दळवी आपल्या समोर आहेत। एकूणच हे चित्र बघितलं, एकूणच लोकांचा आजचा सपोर्ट बघितला आणि वातावरण बघितलं, काय चित्र असेल, कशा पद्धतीने राणे साहेब या ठिकाणी जीत हासिल करतील? रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातनं महायुतीच्या वतीने आज आदरणीय राणे साहेबांनी उमेदवारी अर्ज सादर केला आहे। सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत। हजारोच्या संख्येने या दोन्ही जिल्ह्यातनं कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि आजच्या या उपस्थितीवरनं एक गोष्ट लक्षात येते आहे की आदरणीय राणे साहेब या निवडणुकीमध्ये किमान 2.5 लाख मतांच्या फरकाने निवडून येणार आहेत आणि ज्या पद्धतीने आज कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय, खास करून ग्रामीण भागातलं जी मंडळी आज आलेली आहेत आणि ते राणे साहेबांना मतदान करण्यासाठी म्हणून आणि त्यांच्यावरचं प्रेम दाखवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाली आहे आणि या उपस्थितीमुळे आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आशा अजून उंचवलेल्या आहेत आणि त्यांचा सगळ्यांचा एक कॉन्फिडन्स वाढला आहे की जे लोकांमध्ये जाऊन अधिक जोमाने काम करतील आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये प्रत्येक बूथमध्ये मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ आणि आदरणीय राणे साहेब उद्याच्या 4 तारीखच्या रिझल्ट दिवशी 4 जूनच्या रिझल्टच्या वेळी राणे साहेब खासदार म्हणून या मतदारसंघातनं मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले असतील। नक्की या ठिकाणी राणे साहेब विजयी होतील। आजची एकंदरीत परिस्थिती बघितली आपण तर महायुतीचे सगळे घटक अगदी किरण सामंतांपासून उदय सामंतांपर्यंत आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत। एकूणच या सगळ्या शुभेच्छा पाहता आपला जो विजय आहे राणे साहेबांचा तुम्ही 100% म्हणताय, किती मोठ्या फरकाने हा विजय असेल? आमचा आदरणीय राणे साहेबांचा होणारा विजय हा किमान 2 ते 2.5 लाखाच्या मताधिक्याने होणार आहे याची आम्हाला खात्री आहे आणि आजच्या या सगळ्या उपस्थितीवरनं आपल्या निदर्शनास येत असेल की कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे, कार्यकर्ते किती ताकदीने खालच्या बूथवर काम करतील याची जाणीव कदाचित या उपस्थितीवरनं आपल्या सगळ्यांना होत असेल। आजची उपस्थितीत हाच राणे साहेबांचा विजय अशा प्रकारची प्रतिक्रिया मनीष दळवी साहेब देत आहेत। कोकण संदेशासाठी संदीप देसाई, रत्नागिरी। कोकणवासियांना हाक दिली आहे, काय सांगाल? मी नक्कीच परत एकदा सांगेन, आज कोकणामध्ये परत मी नारायण राणेंजींचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी होतो। अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार या घोषणेवरती एक खूप उत्साहाचं वातावरण, मोदीजींना परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी आणि विकसित भारत करण्यासाठी सगळी लोक इथं आलेले आहेत आणि नारायण राणेसाहेब 2.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील एवढंच। गोवा आणि कोकण यांचं एक वेगळं नातं आहे आणि त्या नात्याने आणि त्या अधिकाराने आपण कोकण असताना 100% की आपण म्हणतोय तसं डबल इंजिनचं सरकार असल्यानंतर विकास खूप आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो। पद्धतीने विकास होईल अशा प्रकारचं वक्तव्य गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केलं। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। मोठा शक्ती प्रदर्शन या निमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळालं। यानिमित्त रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल दोन्ही जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी असतील यांनी गर्दी केली होती। मोठे शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्गातून आलेले मालवणचे माजी सभापती राजू परवळेकर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया। साहेब, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन झालं मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो, हे जल्लोषात आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कशा पद्धतीनं प्रचार असणार, काय नियोजन आहे? काल सकाळी ज्यावेळी आदरणीय राणे साहेबांची यावेळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर म्हणजे अगोदर आम्हाला सर्वांना अपेक्षित होतं, तरी पण अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संचार उत्साह निर्माण झालेला आहे की आपल्याला जे अपेक्षित आपला जो नेता आहे जो गेली 5 वर्ष या केंद्रामध्ये नेतृत्व करतो तो पुन्हा एकदा त्या केंद्रामध्ये जाणार आहे आणि आपल्या या जिल्ह्याचा राहिलेला जो बॅकला गेल्या 10 वर्षामध्ये जो अविकसित भाग आपला निर्माण झालेला आहे तो पुन्हा विकसित करण्यासाठी आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या पाठीशी ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मालवणची जनता ठामपणे उभं राहील आणि गेली 15 दिवस आम्ही गावोगावी वाडोवाडी आणि विभागीय मेळे घेऊन याची प्रणिती ठरवून प्रचाराचा शुभारंभ सुद्धा केलेला आहे आमच्या या मालवण तालुक्यामध्ये। विरोधकांकडून सांगण्यात येत आहे 2.5 लाख मताधिक्याने आपला विजय होणार आहे, काय सांगाल कशा पद्धतीने तुमची रणनीती आहे आणि किती मताधिक्याने आपला विजय होईल आणि विरोधकांना कशा पद्धतीने निकालातून उत्तर द्या? मला सांगा, विरोधकांचा दावा पूर्णपणे खोटा आहे। जर त्यांचा 2.5 लाखाचं त्यांची गॅरंटी असेल तर त्यांनी गणित आम्हाला दाखवावं। ज्यावेळी विनायक राऊत यापूर्वी जेव्हा निवडून आले त्यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना, भाजप
हे 2 पक्ष सामील होते आणि आम्ही फक्त स्वाभिमानून आम्ही लढलो, त्यावेळेस आम्ही 2.5-3 लाखाच्या पुढे होतो. आता आमची ही मतं भाजप, जुनं भाजप आम्ही झाले एकत्र झालेली मतं, शिवसेना जी फुटलेली आहे आणि सामंत साहेबांचं इकडे वर्चस्व फार मोठं आहे, त्यांची मतं, RPI आणि राष्ट्रवादी या सर्वांच्या मताची बेरीज घातली तर ही एक गट्ट मतं पडली तर त्यांना 2.5 लाख नाही 2.5 डिपॉझिट त्यांचं जप्त होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि काल ज्यावेळी त्यांनी फॉर्म भरला त्यावेळी आपण पाहिलं असेल त्यांचा मेळावा एका हॉलमध्ये झालेला आहे आणि आजची गर्दी आणि त्याकडचं जर आपण विवंचन केलं तर राणे साहेबांचा विजय 2.5 लाखाच्या फरकाने 100% होईल, यात कोणत्याही प्रकारची शक्यता नाही. धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीचा राजू परुळेकर यांनी म्हटलंय. कॅमेरामन साहिलसह कृष्णा डोलम, कोकण 7 लाईव्ह, रत्नागिरी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून कोकणच्या महायुतीकडून भाजपचे उमेदवार नारायण राणे यांनी या ठिकाणी आपला आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी आपली रॅलीद्वारे हे रॅलीचं रूपांतर सभेत झालं. त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अति उत्साहाचे वातावरण आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. केनोडेकर साहेब, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो आणि कशा पद्धतीने रणनीती आणि काय नियोजन आहे प्रचाराचं? सगळ्यात अभूतपूर्व असा पूर्णपणे आम्हाला प्रतिसाद आहे. जो दोडा मार्गपासून रत्नागिरीपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत उत्स्फूर्तपणे लोक आपणून या ठिकाणी आलेले आहेत. मोदी साहेबांवर प्रेम करणारी आणि माननीय नारायण राणे साहेबांवर प्रेम करणारी माणसं या ठिकाणी आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर लढवणारी ही निवडणूक आम्ही 100% ही 400 पार करून माननीय नारायण राणे साहेबांना न भूतो न भविष्यती असा विजय 100% आताच फिक्स झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एवढ्या संख्येने एवढं ऊन असताना आणि एवढी गरमी असतानाही उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते कुठलाही लवलेश न ठेवता आनंदाने उत्साह साजरा करत या ठिकाणी राणेसाहेब या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत आणि सर्वांकडनं उत्स्फूर्तपणे सहकार्य करून 7 तारखेला कमळ बटनावर बटन दाबून सर्वात मोठा विजयी 2014चा नारायण राणेंचा झालेला अपमान पुसून काढण्याचा हा कार्यकर्त्यांनी पण घेतलेला आहे आणि हा पण पूर्ण करूनच 400 पार नारायण राणे साहेब करून जातील, यात कुठलीही शंका नाही. किती मोठं लीड या ठिकाणी मिळणार आणि कशा पद्धतीने विरोधकांकडून सुद्धा आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. कशा पद्धती गेल्या 10 वर्षाचा कालखंडाचा विचार केला आणि आताचा कशा पद्धतीने विकास होईल आणि काय मुद्दे असणार आहेत? 10 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर प्रचार केला. आमची ताकद आहे भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पार्टीची 3 लाखाची व्होट बँक रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहे. मग एवढी आमची व्होट बँक असताना आम्ही 2 लाखाने 100% निवडून येणार आणि सगळी ताकद ज्यांनी मोदींचा फोटो लावला आणि निवडणूक जिंकली. आता मोदींचा फोटो नाही आहे, बाळासाहेब ठाकरेंचाही फोटो आमच्या बरोबर आहे आणि मोदी साहेबांचाही फोटो आमच्या बरोबर आहे आणि यांची साथ असल्यामुळे 100% गावोगावी घर टू पोचून मोदी साहेबांनी केलेलं काम, माननीय नारायण राणे साहेबांनी MSME मार्फत उद्योजकांची हार्ट लाईन म्हणून केलेलं काम आम्ही पूर्णपणे जनतेपर्यंत पोचवू आणि 100% आपला विजय हा खेचून आणण्यापेक्षा आताच विजय झाल्यासारखं आम्ही कुठलंही गाफील न राहता पूर्णपणे कार्यकर्त्यांबरोबर समाविष्ट राहून एकत्र घेऊन काम करू आणि युतीचा हा मोठ्या प्रमाणात विजय होईल. शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई आहेत. भाई काय सांगाल, मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी संपूर्ण मतदारसंघात इथे आले. नारायण राणे साहेबांवरचं प्रेम याच्यामधून व्यक्त होतं आणि त्याच्याचबरोबर जास्तीत जास्त मताने आदरणीय राणेसाहेब विजयी होणार आहे याची सुद्धा ही निशाणी आहे आणि विजयी झाल्या तर निश्चितपणे पुन्हा एकदा मंत्री म्हणून ते शपथ घेतील याची जो आम्हाला खात्री आहे. नक्कीच भाई, विरोधक म्हणत होते की भैया सामंत नसणार आहे, तुमच्या शेजारी भैया सामंत आहेत, त्याबद्दल काय सांगा? भैया सामंत हे पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि महायुतीच्या सर्वच नेत्यांनी त्यांच्या राजकीयदृष्ट्या त्यांचा मान ठेवण्याचा निर्धार केलेला आहे. महायुती अतिशय एकत्रितपणे नारायण राणेंच्या विजयासाठी खूप चांगल्या पद्धतीने झटणार आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून
पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण लावणार आणि नारायण राणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणणार हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. नक्की चिपळूण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. किती मताधिक्य त्या ठिकाणावरनं महायुतीच्या उमेदवार? माझ्यापेक्षा जास्त. किरण सामंत पदाच्या मागे धावणारे नाहीत, युतीत त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. किरण सामंत हे एक मोठे उद्योजक आहेत. ते कुठल्या पदाच्या मागे धावतील असं मला वाटत नाही. शेवटी राजकारणामध्ये ज्यावेळेला त्यांना यायचं आहे त्यावेळेला त्यांना सन्मानजनक पदं मिळाली पाहिजेत अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि माझी खात्री आहे की ती इच्छा पूर्ण होईल. एकेकी शक्तीप्रदर्शन दोन्ही पक्षांचं आहे. उदयजी आणि किरणजीसुद्धा सामील होत आहेत. आज रात्री राणेसाहेबांची आणि त्यांची भेट होईल. काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि काही वरिष्ठ नेत्यांची त्यांची चर्चा झालेली आहे आणि किरण सामंतांचा योग्य तो मान युतीमध्ये राखला जाईल हे सुद्धा मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. विनायक राऊत 10 वर्ष खासदार होते. उद्धव ठाकरे यांच्या अगदी जवळचे होते, परंतु ते साधे राज्यमंत्री सुद्धा होऊ शकले नाहीत कारण त्यांची कामं करण्याची क्षमता नव्हती. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना गटनेते सारखं पद दिलं आणि फक्त संघटनेत काम दिलं असा टोला मंत्री दीपक केसरकर यांनी लगावलाय. विजय झाला म्हणजे त्यांना असं वेगळं म्हणायचं असेल की आतापर्यंत त्यांचे विजय झालेले होते. विजय हा शेवटी मतदानामध्ये व्हायला लागतो. तोंडी विजय का उपयोग आहे? त्याच्यामुळे ते आपल्या मनाचं समाधान करून घेत आहेत असं मला वाटतं. कारण त्यांनी 2 टर्म आता काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. लोकांना काम करणारे नेते आवडतात आणि त्यांच्या हातात काही सत्ताच नाही, त्याच्यामुळे ते काही काम करू शकले नाही म्हणून मी काय त्यांना दोष देणार नाही. संधी उद्धवसाहेब त्यांना मंत्री बनवू शकले असते, परंतु त्याच्याऐवजी गटनेत्यासारखं एक दुय्यम दर्जाचं पद देऊन त्यांनी एका अर्थाने त्यांना दाखवून दिलेलं आहे की तुम्ही फक्त संघटनेमध्ये काम करू शकता, तुम्ही प्रत्यक्ष फील्डवर मंत्री म्हणून काम करू शकत नाही. हे एका अर्थाने त्यांनी दाखवलं. आता तो त्यांचा अपमान होता की नाही मला कळत नाही त्याच्यामध्ये फारसं, पण ते त्यांच्या खूप जवळचे होते उद्धव साहेबांचे आणि त्याच्यामुळे साहजिक आमची अपेक्षा होती त्यांना राज्यमंत्री का होईना करतील म्हणून, पण नाही केलं.
महायुतीचा उमेदवार कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्याचा संकल्प शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सगळ्या अलायन्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. राणेसाहेब हे केंद्रामधले मंत्री आहेत, आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी आहेत. काल त्यांची माझी किरण भैयांची देखील चर्चा झालेली आहे, आमच्या कुटुंबाची देखील चर्चा झालेली आहे. आणि राणे कुटुंब आणि सामंत कुटुंब हे राजकारणामध्ये जर एकत्र असेल आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांनी एक दिलानं जर काम केलं तर नारायणराव राणेंचा विजय हा निश्चित आहे आणि तो होईल याची मला खात्री आहे. कुठच्याही आश्वासनावर काम करणारं माझं कुटुंब नाही.
किरण सामंत देखील नाहीत, मी देखील नाही. आमची जी काय भूमिका होती ही एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोचवलेली आहे, देवेंद्रजींबरोबर पोचवलेली आहे, त्यांनी ती शहा साहेबांबरोबर पोचवलेली आहे आणि त्याच्यानंतर समन्वयानं जो काय निर्णय झाला तो झालेला आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते आता कामाला लागलेलो आहोत. शिवसेनेमध्ये नाराजी होती, कुडाळमध्ये बैठकीत नाराजी. या पार्श्वभूमीवर उद्या किंवा परवा स्वतः किरण भैया सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करतायत, सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर ते चर्चा करतील, तिथं नारायणराव राणेंशी चर्चा करतील आणि त्याच्यानंतर आमचे सगळे कार्यकर्ते तिथं देखील सक्रिय होतील. फार मोठ्या मताधिक्यानं राणेसाहेब विजयी होतील आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये जातील. अब की बार 400 पार करताना केंद्रीय मंत्री नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून निवडून येतील. नरेंद्र मोदींची गॅरंटी करताना वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे, सबका साथ सबका विकास करायचा आहे, मोदींसोबत नारायण राणेंना दिल्लीत पाठवायचं आहे, असा विश्वास गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केला. नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचे की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे? माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे. आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरी कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर भारत माता की वंदे भारत माता की आपकी बार फिर एक बार महायुतीचा खूप खूप धन्यवाद. हे राजकीय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे. पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे बळी दिले गेले? नाही, बिलकुल नाही. मी स्वतःहून माघार घेतली आणि हे 10 दिवसापूर्वी सुद्धा मी केलं होतं. हे म्हणजे अजून 10 दिवस प्रचाराला राणेसाहेबांना मिळाले असते. माझा हेतू स्वच्छ होता त्यावेळी सुद्धा. त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं होतं. ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला मी उमेदवारी राणेसाहेबांची सुद्धा उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही, त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाची निश्चित झाली नाही, स्पर्धेत राहायला काही हरकत नाही. ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला मी उमेदवारी राणेसाहेबांची सुद्धा उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही, त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाची निश्चित झाली नाही, स्पर्धेत राहायला काही हरकत नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. नारायण राणेंचं शक्ती प्रदर्शन, रत्नागिरीत भव्य रॅली. 400 पार करताना रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार असावा, नारायण राणेंचं आवाहन. कमी बोलू जास्त काम करू, उदय सामंतांचा शब्द. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.